हाय गाइज, वेलकम टू प्रियंका आर्ट एंड क्राफ्ट। सुंदर अशी ही फॅब्रिक ज्वेलरी म्हणजे हा फॅब्रिक नेकलेस आज आपण घरच्या घरी कसा बनवायचो तो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। अगदी कमी साहित्यामध्ये हा बनून तयार होणार आहे। चला तर सुरुवात करूया व्हिडिओला। हा नेकलेस तयार करण्यासाठी मी इथे हा पुठ्ठा कट करून घेतलेला आहे। हा पुठ्ठा जास्त जाड किंवा जास्त लवचिक नाही आहे, मध्यम असा हा पुठ्ठा मी इथे कट करून घेतलेला आहे। त्यानंतर या पुठ्ठ्यावरती आपण हा फॅब्रिक इथे चिटकावून घेणार आहोत। हा कपडा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाचा किंवा तुमच्या ड्रेस किंवा साडीच्या मॅचिंगचा असा कुठलाही कपडा इथे यूज करूनही फॅब्रिक ज्वेलरी इथे बनवू शकता। मी हा ब्लॅक कलरचा कपडा इथे घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने आपल्या पुठ्ठ्याच्या साईजमध्ये थोडेसे कट करून घेतलेले आहे। कट करताना इथे आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा कपडा इथे सोडायचा आहे जेणेकरून आपण तो चिटकवण्यासाठी मदत होईल। त्यानंतर मी इथे फॅब्रिक ग्लू यूज केलेला आहे। हा कपडा पुठ्ठ्याला चिटकवण्यासाठी आपल्याला इथे फॅब्रिक ग्लूचा यूज करायचा आहे। इथे मी फेविक्रिलचे फॅब्रिक ग्लू यूज केलेले आहे। इतर काही कंपन्यांचे फॅब्रिक ग्लू हे खूप पातळ आहे, त्यामुळे ते तुम्ही यूज न करता फेविक्रिलचे हे ग्लू यूज करा, म्हणजे हा कपडा अगदी व्यवस्थित आणि एकसारखा सगळीकडे चिटकला जाईल। हे पा अशा पद्धतीने मी साईडने कट देऊन हा कपडा ओढून व्यवस्थित पाठीमागील बाजूस अशा दुमडून इथे चिटकवून घेतलेला आहे। हा कपडा चिटकावून झाल्यानंतर याला फिनिशिंग येण्यासाठी पाठीमागील बाजूसुद्धा आपण एक कपडा इथे चिटकावून घेणार आहोत। आणि त्यानंतर हे पहा, मी इथे एक सिल्वर पेंडंट याच्यावरती अटॅच करून घेणार आहे आणि हे पेंडंट इथे अटॅच करण्यासाठी मी सुई दोऱ्याचा यूज केलेला आहे। इथे तुम्ही हे पेंडंट चिटकवले तरीसुद्धा चालेल, परंतु चिटकवल्यानंतर जर ते निघाले तर त्याची फिनिशिंग जाईल, त्यामुळे तुम्ही याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने अशा प्रकारे टाके घालून व्यवस्थित इथे अटॅच करून घेऊ शकता किंवा वरील बाजूस त्याला जे लूप असते तिथूनसुद्धा तुम्ही याला टाके घालून आपण तयार केलेल्या पॅचवरती चिटकावून घेऊ शकतो। हे पहा, आपले पेंडंट इथे रेडी होत आहे आणि याच्यासाठी मी खालील बाजूस डेकोरेट करण्यासाठी हे तीन सिल्वरचे झुमके इथे यूज करणार आहे आणि हे तिन्ही झुमके मी याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने जोडून घेणार आहे। कारण जेव्हा आपण फॅब्रिक ज्वेलरी बनवतो तेव्हा त्याला छिद्र पाडून ते फिनिशिंग घालवण्यापेक्षा त्याला आपण सुई दोऱ्याच्या सहाय्याने ज्या काही आपण डेकोरेटिव्ह आयटम्स त्याच्यावरती अटॅच करणार आहोत ते सर्व अटॅच केले तर ते व्यवस्थित टिकतेसुद्धा, शिवाय त्याला छानशी फिनिशिंग येते। आणि जर आपण छिद्र पाडून याच्यामध्ये एक कडी अटॅच करून जर हे लावले तर ते कडी निघण्याची किंवा तुटण्याची सुद्धा इथे शक्यता असते, त्यामुळे मी इथे सुई दोऱ्याच्या सहाय्याने हे तिन्ही झुमके याला अटॅच करून घेणार आहे। सध्या फॅब्रिक ज्वेलरीची खूप ट्रेंड आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साडीच्या रंगानुसार किंवा ड्रेस तसेच वेगवेगळ्या वेस्टर्न कपड्यांच्या रंगानुसार सुद्धा ही फॅब्रिक ज्वेलरी घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये ते बनवू शकता। मी हे जे झुमके खाली बाजूस अटॅच केलेले आहेत ते माझ्या जुन्या इयरिंगचे आहेत, शिवाय वरील पॅचसुद्धा हा आधीच्या ज्वेलरीचा मी इथे पेंडंट यूज केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जुन्या ज्वेलरीचा यूज करूनसुद्धा ही फॅब्रिक ज्वेलरी इथे बनवू शकता। हे पहा, आपला इथे पेंडंट तयार झालेला आहे आणि याला पाठीमागील बाजूस मी सुई दोऱ्याच्या सहाय्याने बीड्स याला अटॅच करून घेणार आहे। इथे तुम्ही फक्त रेडीमेड टसलसुद्धा पाठीमागील बाजूस अटॅच केला तरीसुद्धा ते शॉर्ट नेकलेस सुंदर दिसते, परंतु मी इथे हे रुद्राक्ष बीड्स यूज करणार आहे। हे रुद्राक्ष बीड्स इथे एक मी ओवून घेतल्यानंतर परत एक सिल्वर मणी इथे ओवून घेणार आहे। इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही बीड्स यूज करू शकता किंवा मी जे आता इथे यूज करत आहे ते फॅब्रिकचे बीड्ससुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता। हे कॉटनचे बीड्स आहेत, हे कसे बनवायचे ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही ते पाहू शकता। आणि हे दोऱ्याचे बीड्स तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता। फक्त हे दोऱ्याचे बीड्ससुद्धा इथे तुम्ही तुमच्या कलर कॉम्बिनेशननुसार यूज केले तरी तेच देखील सुंदर दिसते। हे पहा, मी इथे रुद्राक्ष बीड आणि सिल्वर बीडची इथे लाईन ओवून घेतलेली आहे। त्यानंतर पाठीमागील बाजूस टसल तयार करण्यासाठी मी इथे कपड्यावरील प्रिंटच्या रंगाचा हा दोरा इथे यूज करणार आहे। याला डोली दोरा म्हणतात किंवा याला अँकर थ्रेड असेसुद्धा म्हणतात। फॅब्रिक एम्ब्रॉयडरी करण्यासाठी हा दोरा यूज केला जातो। हे पहा, मी इथे चार लाईन इथे याच्या बनवून घेतलेल्या आहेत। अशा प्रकारे हे आपण फोल्ड करून घेऊन जी आपण ओवलेली स्ट्रिंग आहे ती याला आपण इथे जोडून घेणार आहोत। तर तुम्हाला माझ्या ज्वेलरी मेकिंगच्या या आयडियाज आवडत असतील तर प्रियांकाज आर्ट अँड क्राफ्ट या माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे नंतर येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळत राहतील। तसेच अशा प्रकारची ज्वेलरी घरच्या घरी बनवून एन्जॉय करण्यासाठी ती तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतसुद्धा व्हिडिओची लिंक शेअर करा। अगदी कमी खर्चात तयार होणारे हे फॅब्रिक ज्वेलरी तुम्ही कोणतेही सण समारंभासाठी यूज करू शकता। तसेच वेगवेगळे आउटफिट जसे की साडी, ड्रेस, कुर्तीज, टी शर्ट या सर्व आउटफिटसोबत ही फॅब्रिक ज्वेलरी अतिशय सुंदर दिसते आणि सध्या याची खूप ट्रेंड आहे, त्याच्यामुळे तुम्ही
ही फैब्रिक ज्वेलरी नक्की ट्राई करा। आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला तसे कळवा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे। आणि हो, या ज्वेलरीसाठी फारसा काही खर्च येणार नाही, त्यामुळे तुम्ही घरी जे तुमच्याकडे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये सुद्धा फॅब्रिक ज्वेलरी आरामात बनवू शकता। फक्त तुमच्या आवडीचा फॅब्रिक आणि लागणारे बीड्स, ते बीड्स तुम्ही जुन्या राख्यांचेसुद्धा कलेक्ट करू शकता किंवा वेगवेगळ्या ड्रेसेसचेसुद्धा जुन्या बीड्स तुम्ही इथे यूज करू शकता। हे पहा, थ्रेडचा टसल जोडून ही आपली इथे फॅब्रिक ज्वेलरी तयार झालेली आहे। तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।